तो थेट अगदी ह्याच्यापर्यंत आपल्या बुधवार नाक्यापर्यंत गेले अनेक महिने त्या रस्त्यावर काम चाललेलं आहे, अजून काम संपत नाही. सगळ्या रस्त्यावर धुराळ्याचं साम्राज्य आहे. लोकांना श्वसनाचे त्रास होतात हे पण काही हे नाही. आणि नगरसेवक किंवा सत्तारूढ कुठं आहेत, तर आता ते असं प्रसंग आला की ते प्रशासनाकडे बोट दाखवतात आणि टेंडर निघाले की मात्र सगळे हजर असतात. ही सगळ्यात महत्त्वाची गंमत आहे या सातारा विकास आघाडीची. म्हणजे ज्या वेळेला नगरपालिकेत कामांच्या निविदा चालू होतात त्यावेळेला सगळे तिथं नगरसेवक हजर असतात, मला काय मिळते का. आणि लोकांच्या अडचणीचे विषय व्हायला लागले की मग मात्र म्हणायचं प्रशासक आहेत आणि आम्ही काय करू शकत नाही. ही दुहेरी दुटप्पी भूमिका आहे. आणि हे सगळं जे आहे, म्हणजे आज जे भुयारी गटर योजनेचा बोजवारा जो वाजला आहे हा फक्त या योजनेतल्या भ्रष्टाचारामुळेच वाजले. कॉन्ट्रॅक्टरकडनं सातारा विकास आघाडीचे नेते असतील, त्यांचे सगळे नगरसेवक यांना सगळ्यांना जे काय असेल ते पोच झालेलं आहे. म्हणून ह्याच्यावर कोण बोलत नाही आहे आणि ही कामं वेळ